students, in this video we are going to learn about the tense means काळ in Marathi and its subtypes. First one is present tense, second one is past tense. These present and past tense we are learned in the previous videos, but now in this video we are going to learn about the future tense. It means bhavishya काळ in Marathi and their subtypes. It means simple future tense, future continuous tense, future perfect tense and future perfect continuous tense. So let us see the video and learn it. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओत भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर टेन्स त्याची माहिती, त्याचे उपप्रकार यांची माहिती आपण इथं पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, भविष्यकाळ म्हणजे काय ते पाहूयात. भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर टेन्स. पुढे घडतील अशा क्रियांचा काळ म्हणजेच भविष्यकाळ, फ्युचर टेन्स होय. उद्याच्या क्रिया, येणाऱ्या क्रिया, भविष्यातील क्रिया या भविष्यकाळांचा बोध करतात. या प्रकारात एखादी क्रिया ही भविष्यात किंवा येणाऱ्या काळात घडेल असे दाखविले जाते. याची इंग्लिशमध्ये डेफिनेशन बघूयात. व्हेन अ वर्ब रेफर्स टू अ फ्युचर टाइम्स द वर्ब इज सेड टू बी इन द फ्युचर टेन्स. यानंतर याचे 4 प्रकारापैकी पहिला प्रकार बघूयात, सिंपल फ्युचर टेन्स. याची व्याख्या पाहूयात. येणाऱ्या किंवा आगामी काळात ज्या क्रिया नियमितपणे किंवा वारंवार घडणार असतील अशा क्रियांच्या काळाला सिंपल फ्युचर टेन्स म्हणजेच साधा भविष्यकाळ असे म्हणतात. त्याचे इंग्लिशमध्ये डेफिनेशन बघूयात. सिंपल फ्युचर टेन्स इज यूज्ड टू इंडिकेट अन ॲक्शन दॅट विल टेक प्लेस इन द फ्युचर. याचा फॉर्म्युला पाहूयात. सब्जेक्ट प्लस शॅल ऑब्लिक विल प्लस मेन व्हर्ब प्लस ऑब्जेक्ट. फ्युचर टेन्समध्ये शॅल किंवा विल या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करून त्यानंतर मुख्य क्रियापद वापरून त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म जोडला जातो. त्याचे काही नियम आहेत ते पाहूयात. वाक्यातील कर्त्यानंतर म्हणजेच सब्जेक्टनंतर शॅल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच हेल्पिंग व्हर्ब वापरतात. वाक्यात आय किंवा वी असा कर्ता असेल तर त्यापुढे शॅल हा सहाय्यकारी क्रियापद वापरावा. वाक्यात ही, शी, इट, दे, यू किंवा कोणताही एकवचनी कर्ता म्हणजेच सिंग्युलर सब्जेक्ट तसेच अनेकवचनी कर्ता म्हणजेच प्लुरल सब्जेक्ट असतील तर त्यापुढे विल वापरावे. आज्ञा, वचन, धमकी, निश्चय असा विशेष अर्थ भविष्यकाळात असला तर आय किंवा वीच्या पुढे विल व इतर कर्त्यापुढे शॅल वापरावे. प्रश्नार्थक वाक्य बनवताना वाक्याच्या सुरुवातीलाच शॅल किंवा विल वापरावे. त्यानंतर कर्ता आणि इतर शब्द लिहून प्रश्नार्थक चिन्ह द्यावे. यानंतर साधा भविष्यकाळ या प्रकाराचे काही उदाहरणं पाहूयात. I shall listen a story. 2. He will come for my party. 3. We shall eat fruits after dinner. 4. You will do your homework. 5. She will study in the library. 6. They will play on the playground. 7. He will come to school in time. 8. It will become very easy for me. 9. Will she complete her homework in time? 10. Shall we go for a walk every day? यानंतर पुढचा प्रकार फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू भविष्यकाळ. याची व्याख्या पाहूयात. भविष्यकाळात एखादी क्रिया अपूर्ण परंतु चालू स्थितीत असेल अशा क्रियेच्या काळाला अपूर्ण किंवा चालू भविष्यकाळ असे म्हणतात. त्यालाच इंग्लिशमध्ये फ्युचर कंटिन्युअस टेन्स असे म्हणतात. त्याची इंग्लिशमध्ये डेफिनेशन पाहूयात. The future continuous tense is used to indicate an action that will be going on at some time in the future. या future continuous tenseचा फॉर्म्युला पाहूयात. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता प्लस शॅल ऑब्लिक विल हे भविष्यकाळी सहाय्यकारी क्रियापद आहेत प्लस बी प्लस वी डॅश आय एन जी प्लस ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. अशा प्रकारे हा फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला सर्वांनी लक्षात ठेवा, पाठ करून ठेवा. यानंतर आपण याचे काही नियम पाहूयात. चालू भविष्यकाळात कर्त्यानंतर काळ व कर्ता यानुसार योग्य ते भविष्यकाळी टू बीचे रूप वापरतात. चालू भविष्यकाळात भविष्यकाळी टू बीच्या रूपानंतर घडत असलेल्या क्रियेचे प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे वी डॅश आय एन जी म्हणजेच मुख्य क्रियापदाला आय एन जी प्रत्यय लावतात. प्रश्नार्थक वाक्य बनवताना सुरुवातीला शॅल किंवा विल घेऊन त्यापुढे सब्जेक्ट प्लस बी प्लस वी डॅश आय एन जी प्लस ऑब्जेक्ट हा फॉर्म्युला वापरतात. त्यानंतर त्यांचे वाक्यात उपयोग पाहूयात. दे विल बी वेटिंग फॉर मी. सेकंड, शी विल बी सिंगिंग अ स्वीट सॉन्ग.
Third, you will be preparing for your next work. Fourth, he will be doing his homework in time. 5. This tree will be giving shade to all of us. 6. I shall be helping you in your problem. आता या वाक्यामध्ये 1 ते 5 वाक्य जे आहेत ते दे, शी, यू, ही, धिस या वाक्यांनी सुरुवात झालेल्या सर्वनामाच्या नंतर विल हा सहाय्यकारी क्रियापद वापरावा. त्यानंतर आय आणि वी या शब्दांनी सुरू होणाऱ्या सर्वनामानंतर शॅल हा सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एक्झाम्पल नंबर 6, आय शॅल बी हेल्पिंग यू इन युअर प्रॉब्लेम्स. 7, वी शॅल बी स्टडिंग टुगेदर इन द लायब्ररी. 8, शॅल वी बी ईटिंग ब्रेड अँड बटर टुमारो हा प्रश्नार्थक वाक्य आहे. त्यानंतर 9वा सुद्धा प्रश्नार्थक वाक्य बनवताना वाक्याच्या सुरुवातीलाच शॅल किंवा विल वापरावे. विल यू बी हेल्पिंग युअर फादर वेन नीडेड. आणि 10वं वाक्य दे विल नॉट बी प्लेईंग विथ अस ऑन द ग्राउंड हा नकारार्थी वाक्य आहे. अशा प्रकारे आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्सचे वाक्य बनवावे. यानंतर फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ याची माहिती घेऊयात. त्याची व्याख्या: भविष्यकाळामध्ये एका विशिष्ट वेळी पूर्ण होणार असणाऱ्या क्रियेच्या काळाला पूर्ण भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर परफेक्ट टेन्स असे म्हणतात. त्याचं इंग्लिशमध्ये डेफिनेशन पाहूयात. द फ्युचर परफेक्ट टेन्स इज यूज्ड टू शो दॅट ॲन ॲक्शन विल बी कम्प्लिटेड ॲट सम गिव्हन पॉईंट ऑफ टाईम इन द फ्युचर. त्याचा फॉर्म्युला पाहूयात. येस प्लस येस म्हणजे सब्जेक्ट प्लस शॅल हॅव किंवा विल हॅव हे टू हॅवची रूपे आहेत, प्लस पास्ट पार्टिसिपल म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप प्लस ऑब्जेक्ट हा फॉर्म्युला आहे. या प्रकारचे आता काही नियम पाहूयात. पहिला नियम: वाक्यातील कर्त्यानंतर शॅल हॅव किंवा विल हॅव हे टू हॅवची रूपे वापरावीत. पूर्ण भविष्यकाळामध्ये टू हॅवच्या या रूपानंतर क्रियापदाचे तिसरे रूप वापरतात आणि त्याच्यापुढे कर्म लिहून वाक्य पूर्ण करतात. एक्झाम्पल्स: 1. शी विल हॅव गॉन टू स्कूल. 2. यू विल हॅव गॉट अ जॉब इन द कंपनी. 3. दे विल हॅव वन द फायनल मॅच. या प्रत्येक वाक्यामध्ये कर्त्यानंतर शॅल हॅव किंवा विल हॅव वापरून त्या पुढील मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप घेऊन त्यानंतर शेवटी कर्म जोडलेलं आहे. अशाच प्रकारचे आणखीन काही वाक्य बघूयात. आय शॅल हॅव रेड द स्टोरी बुक. वी शॅल हॅव सीन द सर्कस. द चिल्ड्रन विल हॅव फिनिश्ड देअर वर्क. टीचर विल हॅव कम्प्लिटेड देअर लेसन. माय मदर विल हॅव प्रिपेअर्ड अ स्वीट डिश. विल माय मदर हॅव प्रिपेअर्ड अ स्वीट डिश. माय मदर विल नॉट हॅव प्रिपेअर्ड अ स्वीट डिश. अशा प्रकारे प्रश्नार्थक व नकारार्थी वाक्य बनवू शकतो. यानंतर फ्युचर टेन्सचा शेवटचा प्रकार फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे पूर्ण चालू भविष्यकाळ. याची व्याख्या पाहूयात. पूर्ण चालू भविष्यकाळाच्या या प्रकारात एखादी क्रिया ही भविष्यात चालू होऊन ती त्यापुढेही काही काळ चालू राहणार असेल असे दाखवले जाते. विधानार्थी वाक्यात शॅल हॅव बीन किंवा विल हॅव बीन वापरून त्या पुढील मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लावतात. फॉर्म्युला: येस प्लस शॅल हॅव बीन ऑब्लिक विल हॅव बीन प्लस व्ही डॅश ING प्लस ओ. या फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचे काही उदाहरणं पाहूयात. 1. राहुल विल हॅव बीन प्लेईंग अ क्रिकेट. या वाक्यामध्ये कर्त्यानंतर विल हॅव बीन वापरून त्यापुढील मुख्य क्रियापदाला ING लावून शेवटी कर्म घेण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारची बाकीची वाक्य आहेत. 2. माय मदर विल हॅव बीन मेकिंग अ डिश फॉर मी. 3. आय शॅल हॅव बीन बिल्डिंग अ टॉल टॉवर. 4. वी शॅल हॅव बीन वर्किंग इन द रेप्युटेड कंपनी. या वाक्यांमध्ये आय किंवा वी नंतर शॅल हॅव बीन वापरायचं आहे आणि इतर कर्त्यानंतर विल हॅव बीन वापरायचे आहे. त्यानंतर 5वे वाक्य दे विल हॅव बीन हेल्पिंग अदर्स इन ट्रबल. 6वं वाक्य अनुष्का विल हॅव बीन रीडिंग स्टोरी बुक्स. 7. आवर टीचर विल हॅव बीन टीचिंग प्रॉपर इंग्लिश. 8. दे विल हॅव बीन गोईंग टू मुंबई. 9. विल दे हॅव बीन डुईंग देअर वर्क. 10. दे विल नॉट हॅव बीन डुईंग देअर वर्क. अँड 11. शॅल वी हॅव बीन टेकिंग केअर ऑफ अवर पॅरेंट्स. 8वं, 9वं आणि 10वं आणि 11वं ही वाक्य प्रश्नार्थक आणि नकारार्थी वाक्याचे प्रकार आहेत.